या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। राजस्थानच्या हनुमानगड इथं वायुसेनेचं MiG-21 विमान कोसळलं। या दुर्घटनेत 2 ग्रामस्थांचा मृत्यू झालाय, त्यात एका महिलेचाही समावेश आहे। पायलटनं विमानातून उडी घेतल्यानं त्याचा जीव वाचला। राज्यात मार्च महिन्यात तब्बल 2200 मुली बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली आहे, म्हणजेच रोज सरासरी 70 मुली बेपत्ता होत असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर येते। कर्नाटक विधानसभा निवडणुकीत पक्ष कोणताही असो, मतदान मराठी उमेदवारालाच करा असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सीमा भागातील मराठी भाषिक मतदारांना केलं। खासदार संजय राऊत येत्या 10 जून पूर्वीच राष्ट्रवादीत प्रवेश करतील असा दावा भाजप आमदार नितेश राणेंनी रविवारी केलाय। सावंतवाडी मतदारसंघात आता भाकरी परतावी तरच रखडलेले प्रश्न मार्गी लागतील। युतीची भाषा करण्यापेक्षा स्पेशल केस म्हणून मैत्रीपूर्ण लढू एकदाच काय ते होऊन जाऊ दे असं आवाहन जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी केलंय। वादात सापडलेला सावंतवाडीचा आठवडा बाजार मंगळवारपासून गार्डनच्या बाजूला असलेल्या जुन्या न्यायालयाच्या आणि गोदामाच्या जागेत भरवण्यात येणार आहे, तशा सूचना मुख्याधिकारी जयंत जावडेकर यांनी दिल्या। कुडाळ ग्रामपंचायतमध्ये शासकीय निधीत अपहार केल्याप्रकरणी तत्कालीन ग्रामविस्तार अधिकारी नामदेव तांबे यांची जिल्हा न्यायालयानं सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे। बारसू प्रकल्पाच्या सुरू असलेल्या माती परीक्षणाला विरोध करणाऱ्या आंदोलकांचा छळ केल्याचा आरोप स्थानिक आंदोलकांनी केलाय। त्या विरोधात गोवळ इथं उपोषण छेडण्यात आलं। सावंतवाडी येथील यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ फार्मसीमधील फार्माकोलॉजी विभाग प्रमुख प्राध्यापक विनोद मुळे यांनी शिवाजी विद्यापीठाची PhD प्राप्त केली आहे। राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना पक्षाचा वारसदार ठरवण्यात अपयश आल्याची टीका दैनिक सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आली आहे। 2019च्या निवडणुकीदरम्यान साताऱ्यातील पावसानंतर आता सोलापुरात शरद पवार कार्यकर्त्यांच्या लग्नात पुन्हा एकदा पावसात भिजलेत। या निमित्तानं त्यांच्या भिजण्याची पुन्हा एकदा चर्चा रंगू लागली आहे। भाजपात आम्ही रुळलोय कारण आम्ही 12 वर्ष काँग्रेसमध्ये असलो तरी काँग्रेसनं आम्हाला कधीच स्वीकारलं नाही, तिथं कायम आम्हाला राणे समर्थक मानलं जायचं, भाजपात काम करायला मजा येते अशी प्रतिक्रिया नितेश राणेंनी दिली आहे। वादळी वारे, गारपीटनं ढगाळ वातावरणामुळे हापूस आंब्याच्या उत्पादनात कमालीची घट झाली आहे, त्यामुळे नागरिकांना यंदा मद्रास कर्नाटकातील आंब्यांवरच अवलंबून राहावं लागतंय। मोचा चक्रीवादळ पश्चिम बंगालच्या उपसागरात धडकणार आहे, तर 4 राज्यांना अलर्ट देण्यात आलाय। पुढील 4 दिवस मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय। काही महिन्यांपूर्वी भाजप नेते गणेश नाईक यांच्यावर एका महिलेनं बलात्काराचा आरोप केला होता। या आरोपांमुळे एकच खळबळ उडाली होती, परंतु आता महिलेनं तक्रार मागे घेतली आहे। राहुल गांधी प्रचारासाठी कर्नाटकात आहेत, यावेळी चिमुकल्यासोबत कुल्फी खाणं, डिलिव्हरी बॉय सोबत स्कूटरवरून सफारीचा आनंद त्यांनी लुटला, याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत। कर्नाटक विधानसभा निवडणुकीचा निकाल 13 मेला जाहीर होणार आहे। निवडणुकीत काँग्रेसला 110 ते 122 जागा मिळतील, भाजपला 73 ते 85 आणि निजदला 21 ते 29 जागा मिळण्याचा अंदाज आहे। केरळमधील मलमपूर जिल्ह्यात मोठी दुर्घटना घडली आहे। 40 पर्यटकांनी भरलेली बोट उलटल्यानं 21 पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला। पर्यावरणपूरक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी डिझेल कार उत्पादन टप्प्याटप्प्यानं बंद करण्याचा प्रस्ताव पेट्रोलियम मंत्रालयाच्या ऊर्जा संक्रमण सल्लागार समितीनं केंद्र सरकारला सादर केल्याचं वृत्त रॉयटर्सनं दिलंय। सोनिया गांधी यांनी हुबळीमधील एका भाषणादरम्यान सार्वभौमत्व शब्दाचा वापर केल्यानंतर भाजप आक्रमक झालंय। या विरोधात शिष्टमंडळानं केंद्रीय निवडणूक आयोगात तक्रार केली आहे। मी आज निपाणीला चाललोय, त्यामुळे कोण पार्सल आहे आणि कोण किती वर्षाचं आहे सगळ्यावर निपाणीत सविस्तर बोलेन असं शरद पवार यांनी म्हटलंय। उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी कर्नाटकात प्रचारादरम्यान टीका केली होती, या टीकेला त्यांनी उत्तर दिलंय। अबकारी धोरण घोटाळा प्रकरणी ईडी प्रकरणात दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या न्यायालयीन कोठडीत 23 मे पर्यंत वाढ करण्यात आली आहे। ईशान्य भारतातील मणिपूरमध्ये उफाळलेल्या हिंसाचारासंबंधी सर्वोच्च न्यायालयानं सोमवारी सुनावणी घेतली। राज्यात रविवारी आणि सोमवारी संचारबंदी उठवण्यात आली। हनी ट्रॅपमध्ये अडकून पाकला गोपनीय माहिती दिल्याप्रकरणी DRDOचे संचालक डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांना 9 मे पर्यंत ATSनं कोठडीत ठेवण्याचा आदेश दिलाय। उत्तर प्रदेशमधील मुरादाबाद येथील दलपतपूर काशीपूर महामार्गावर एका वेगवान ट्रकनं व्हॅनला धडक दिली, ज्यामध्ये एका मुलासह 8 जणांचा मृत्यू झाला। भरधाव ट्रकनं व्हॅनला धडक दिल्यानं हा अपघात घडलाय।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.